आपल्या माध्यमातून मी सगळ्या इथल्या कार्यकर्त्यांना एकच सांगेन की आपल्याला सगळ्यांना मिळून आघाडीतले सगळे घटक पक्ष आहेत त्या सगळ्यांना एकत्रित करून आपल्या पार्टीची ताकद सगळ्यांनीच वाढवली पाहिजे। प्रत्येक गावागावात जिथं बूथवर जशी संघटना मजबूत पूर्वी होती तशीच मजबूत या ठिकाणी केली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून लागणारं सगळं सहकार्य मी या ठिकाणी करणार। त्याचबरोबर आघाडीतून बरेच लोक इच्छुक होते ते सगळ्यांना भेटणार। शेवटी जर आपण एखादं मिशन हातात घेतलं तर प्रत्येकाने एक पाऊल या ठिकाणी मागे यायला पाहिजे आणि सगळ्यांनी मिळून जर प्रयत्न केले। उद्देश काय आहे की बा या ठिकाणी विकास झाला नाही, उद्देश काय आहे तर 20 वर्षात इथल्या केसरकरनी काय केलेलं नाही आणि त्याहीपेक्षा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश सगळ्याच म्हणजे राष्ट्रवादीचा असेल, विशेष करून अजून शिवसेनेचा जास्त असेल की ज्या केसरकरनी गद्दारी केली त्यांना धडा शिकवायचा। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।